नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जी सिरीज चालू केली होती सेंद्रिय शेती, त्यामध्ये आपण एक महत्त्वाचा पार्ट बघणार आहोत. तो म्हणजे आपले जे गंध सापळे असत्या, तर त्याद्वारे आपण एकात्मिक कीड व्यवस्थापन कसे करू शकतो. सर्वप्रथम आपण थोडीशी माहिती घेऊया. जे कीटक असतात ते एकमेकांना आपला संपर्क साधण्यासाठी कामगंधाचा वापर करत असतात. म्हणजेच जे मादी कीटक असते ते एक विशिष्ट प्रकारचा गंध तयार करत असते, ज्याद्वारे नर कीटक आकर्षित होतात आणि त्यामुळे प्रजनन होऊन मोठ्या प्रमाणावरती अंडी किंवा पिले जन्माला येतात. शास्त्रज्ञांनी याच गंधाचा अभ्यास करून विशिष्ट प्रकारच्या लूर विकसित केल्या आहे, ज्या की विशिष्ट प्रकारच्या कीटकांच्या नियंत्रणासाठी किंवा आकर्षणासाठी वापरल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या लूर कोणत्या कोणत्या आहेत, तसेच ते कीटक कोणते कोणते आहेत, तसेच या तंत्राचे फायदे काय आहेत व हे तंत्रज्ञान वापरत असताना कोणती कोणती काळजी आपण घेतली पाहिजे, याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण बघणार आहोत की कोणकोणत्या कीटकांसाठी कोणकोणत्या विशिष्ट प्रकारच्या लूर असतात. त्यामध्ये पहिलं गुलाबी ठिपक्याची बोंडाळी, त्यासाठी आपण पेक्टिनो लूर वापरतो. तसेच ही आपण कापूस पिकासाठी वापरू शकतो. त्यानंतर येते ठिपक्याची बोंडाळी, यामध्ये आपण इरविट लूर वापरू शकतो, ज्याद्वारे कापूस व भेंडी या पिकामध्ये याचा चांगला फायदा होतो. यानंतर अमेरिकन बोंडाळी किंवा घाटेआळी, यासाठी आपण हेली लूर नावाची लूर वापरू शकतो, जी की सूर्यफूल, कापूस, वांगी या पिकामध्ये उपयुक्त ठरते. यानंतर येते ते स्पोडोप्टेरा लिट्रोला, ज्यामध्ये आपण स्पोडोलूर नावाची लूर वापरू शकतो, ज्याचा वापर साधारणतः कापूस, मिरची व सोयाबीन या पिकामध्ये होतो. यानंतर येते फळमाशी. फळमाशीसाठी साधारणतः आपण मिथिल युजनॉल तसेच क्यूलूर या 2 लूर वापरू शकतो. सर्व प्रकारचे फळपिके याद्वारे सुरक्षित ठेवू शकतो. यानंतर येते डायमंड ब्लॅक मॉथ, यासाठी आपण DBM नावाची लूर वापरू शकतो, जी की कोबी व फ्लावर या 2 पिकांवर उपयुक्त ठरते. यानंतर येते लष्करी आळी. लष्करी आळीसाठी FAW नावाची लूर आहे, ती वापरू शकतो. तसेच याचा वापर साधारणतः मका पिकासाठी होतो. यानंतर येते शेंडा व फळ पोखरणारी आळी, यासाठी आपण लुसिन लूर नावाची लूर वापरू शकतो. ही साधारणतः वांगी या पिकामध्ये आपण वापरतो. शेतकरी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की लूर वापरत असताना आपण कोणकोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे. त्यामध्ये सर्वप्रथम पिकानुसार तसेच कीटकानुसार लूर कोणती ती खरेदी करावी. त्यानंतर लूर वापरण्यापूर्वी आपण त्याच्यावरची एक्सपायरी डेट तपासून घ्यावी. सापळ्याची उंची ही पिकाच्या उंचीपेक्षा जास्त असावी. तसेच 2 सापळ्यांमधील कमीत कमीत अंतर हे 50 मीटर इतके असावे. लूरसोबत थेट संपर्क टाळला पाहिजे, त्यासाठी आपण हातमोज्यांचा वापर केला पाहिजे. लूर ही 20 दिवसांनी किंवा तारखेप्रमाणे बदलली गेली पाहिजे, ज्याचा चांगला प्रभाव होतो. लूर हाताळण्यापूर्वी तसेच हाताळल्यानंतर हात स्वच्छ धुवावेत. सापळा लावल्यानंतर त्यावर विशिष्ट किडीचे नाव व तारीख याची नोंद करावी. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा सल्ला यामध्ये, कपाशीतील लागवडीनंतर साधारणतः 1 ते 1.5 महिन्यानंतर गुलाबी बोंडाळीचा प्रभाव दिसतो. यासाठी आपण सर्वेक्षणासाठी 30 दिवसांसाठी 5 सापळे एकरी वापरली पाहिजे, ज्याद्वारे आपण सर्वेक्षण करू शकतो. तसेच किती प्रमाणात त्याचा प्रादुर्भाव आहे याचा अंदाज आल्याच्या नंतर आपण सापळ्यांची संख्या वाढवू शकतो. लूर वापरण्याचे साधारणतः फायदे कोणकोणते होतात हे आपण बघणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम आर्थिक नुकसानीची माहिती लवकरात लवकर आपल्याला होते. तसेच प्रदूषणमुक्त पर्यावरण तसेच पर्यावरणीयदृष्ट्या योग्य याचा फायदा होतो. मोठ्या प्रमाणावर पिकास हानिकारक असणाऱ्या पतंगांना आकर्षित करण्यासाठी अगदी कमी प्रमाणात कामगंध रसायन त्यामध्ये लागते. कमी खर्चिक तसेच वापरण्यास सोपे असते. फवारणी खर्चही कमी होतो. या प्रकारचे फायदे साधारणतः शेतकरी बांधवांना होतात. तरी जे शेतकरी बांधव सेंद्रिय शेतीला जास्त प्राधान्य देतात
त्यांनी एकात्मिक कीड व्यवस्थापन याकडे जास्त लक्ष दिले पाहिजे. आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे कामगंध सापळे जे आहे त्यांचा वापर जास्तीत जास्त केला जातो. हे सापळे साधारणतः विशिष्ट प्रकारच्या कीटकांसाठीच उपयुक्त असतात. त्याद्वारे माहिती घेऊनच मग ते आपण केलं पाहिजे किंवा त्याचा प्रादुर्भाव किती आहे याची देखील माहिती आपण घेतली पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.